कसं सांगू मी तुला, कसं सांगू मी तुला माझ्या मनीची कहाणी. मनात दाटलेला आभाळ, ओठात पावसाची गाणी. कसं सांगू मी तुला, मी अजूनही तुझी वाट पाहते. गतस्मृतींच्या प्रवाहात झऱ्यासम वाहत जाते. कसं सांगू मी तुला, अजूनही मन हळहळतं. तुझी आठवण येताच हृदय कापरं होतं. कसं सांगू मी तुला, आता पूर्वीसारखा पाऊस येत नाही. मनाचं पान पान होरपळून निघतो, पण झाडाची पर्वा कुणी करत नाही. कसं सांगू मी तुला, पावसाचा थेंब टपोरा होतोय. जिथे तुझी आठवण जपलीये तिथेच नेमका आदळतोय. कसं सांगू मी तुला, अजून मीही तशीच वाहते, पण झऱ्याचा मंदावलेला प्रवाह इथे कुणाच्या ध्यानी येतंय. कसं सांगू मी तुला, मला आजही पाऊस व्हावंसं वाटतं. तुझ्या कुशीत शिरून मनमोकळं बरसावं वाटतं. कसं सांगू मी तुला, तू स्पर्शलेला पाऊस माझ्या घराकडे वाहतोय आणि त्यातच मी रोज तुझं प्रतिबिंब पाहते. कसं सांगू मी तुला, मी आज पुन्हा बरसणार, पुन्हा तुझ्या आठवणी दाटणार, पुन्हा मी त्यात चिंब होणार. कसं सांगू मी तुला, आपल्या स्मृतींचा थेंबन थेंब मी साठवले. तुलाही त्याची आठवण व्हावी म्हणून मी आत्ताच पावसाला तुझ्याकडे पाठवले. कसं सांगू मी तुला. आठवणींचा पाऊस. अशाच प्रत्येक संध्याकाळी कुणीही सोबत नसताना, मी एकटी असताना तुझ्या आठवणींचा पाऊस कोसळत राहतो मनाच्या फाटलेल्या छपरातून. हळुवारपणे तो हृदयात शिरपतो. मग काय, अशा कातरवेळी तुझ्या स्मृतींची सर संपूर्ण अंतःकरणाला ओलचिंब करते. त्या कोसळणाऱ्या स्मृतींनी मनाचा गाभारा पार भरून जातो. तरीही पावसाचा आवेश कमी होत नाही. मग ते दोन्ही डोळ्यातून दुथडी ओसंडू लागते. त्यावेळी त्याला बांध घालणे मला अशक्य असते. ते थांबतात, पण तेही तुझ्याच वसंत ऋतूच्या आठवणीने. आणि मग तो सारा पाऊस शांत होतो. मनातील वसंत मोहरतो. ओठातील कळ्या फुलतात. पहा ना, तुझ्या आठवणींचे दोन्ही टोकांचे दोन परिणाम कसे एकवटतात ते.